नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मी प्रणाली वायरकर मनापासून स्वागत आहे। हे बघा, आज मी मस्त असं सुरमईचे लालसर करून दाखवणार आहे। चला तर पाहूया मग। हे बघा, आपल्याला मच्छीचं सार करायचं आहे। त्यासाठी ह्या आपल्याला मी 25 बेडक्या मिरच्या त्याचे देठ काढून घेतले आहेत। ते आता आपण ना ही पाण्यात भिजत ठेवूया। हे आपण अर्धा तास किंवा पाऊण तासापर्यंत भिजत ठेवू शकतो। थोडेसे धने घेतले, ते पण असे पाण्यात भिजत ठेवूया। मच्छीच्या लालसराला आपल्याला तिरफळं लागतात। मी ही 10-1 तिरफळं घेतली आहे, ती पण अशी पाण्यात भिजत ठेवूया। आपण जवळजवळ अर्धा तास ते पाऊण तास ह्या मिरच्या अशा भिजत ठेवूया। हे बघा मंडळी, आपल्याला लालसरासाठी आपण ह्या आता लाल मिरच्या भिजत ठेवलेल्या आणि धणे आणि तिरफळं, आणि आपल्याला आता त्यासाठी अजून हे अर्धा वाटी ओल्या नारळाचा कीस करून घेतलाय, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा कांदा कापून घेतलाय। हे आता आपण मिक्सरमध्ये घालून फिरवून घेऊया। हे बघा, अशा तऱ्हेने हे आपण कांदा, हे 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि हे अर्धा वाटी ओल्या नारळाचा कीस छान असं आता मिक्सरला आपण फिरवून घेऊ। हे बघा, आपण आता हे लाल मिरचीचं वाटण करून घेतलंय मस्तपैकी मिक्सरला फिरवून। आता आपल्याला हे सुरमईचं लालसर करायचं आहे, त्याच्यासाठी हे वाटण मी करून घेतलेलं। मला बघा, फोडणीसाठी अर्धा कांदा कापून घेतलाय, थोडीशी लसूण मी बारीक करून घेतले, हळदीची पानं घालते मी यामध्ये, कारण आपल्या लालसराला छान अशी चव येते। हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलंय, आणि मच्छी बोलली तर आपल्याला कोकम हे लागतंच। मच्छीच्या सारामध्ये टाकण्यासाठी हे मी कोकम घेतलंय। चला तर पाहूया। हे पहा, आपण पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलंय। आता आपण ह्यात ही बारीक केलेली लसूण घालून घेऊ। लसूण थोडीशी लालसर होत आली की आपण त्यात हे बघा, लसूण थोडी व्यवस्थित भाजत आली, आपण ह्यात हा कांदा घालून घेऊ आणि छान असं परतून घेऊ। हे बघा, असा कांदा व्यवस्थित असा लाल व्हायला पाहिजे। लाल झाला की आपण हे आता मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया। आणि ह्यात पाणी घालून हे पण आपण व्यवस्थित असं सर्व वाटण घेऊ। हे बघा, आपण आता हे वाटण आणि थोडंसं पाणी घातलंय। आपल्याला अजून जर पातळ हवं असेल तर त्यात थोडं पाणी घालायचं। मी आता हे जास्त पातळ करणार नाहीये। आपल्याला जर भरपूर जणांना म्हणजे 6 ते 7 जणांना हवं असेल तर आपण व्यवस्थित पाणी घालू शकतो। हे मी आता ना चटणी टाईप ही मच्छीची कढी करणार आहे। हे बघा, आता हे मी व्यवस्थित असं कढी येऊ देते। ह्यात मी आता ही थोडीशी हळद घालून घेते। हे बघा, हे बघा, व्यवस्थित असं जर कढ येता आला ना की आपण ह्याच्यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं। मीठ जास्त नाही घालायचं, कारण आपण मच्छीला मीठ लावलेलं असतं, त्यामुळे थोडंसंच आधी घालून घ्यायचं। ही हळदीची पानं आहेत ना, ती पण मी ह्यात घालून घेते। हे कोकम घालून घेते, 5 ते 6 कोकम आहेत, आणि थोडं अजून कढ येऊ देते।
हे बघा असं छान असं आपलं जर मच्छीचं सार कड येत राहिला की त्यानंतर मी ही सुरमईचे पीसेस सोडते। हे बघा अशा प्रकारे आता हे मी सर्व पीसेस सोडते। आणि हे मच्छीचं सार मी मंद आचेवर थोडा वेळच असं शिजू देते, फास्ट गॅस ठेवत नाही, मंद आगच ठेवते। हे पहा मंडळी, आपलं मस्त असं सुरमईचं लालसार तयार झालंय, छान असं। हे बघा हे अशा तऱ्हेने हे झणझणीत असं आपलं सुरमईचं लालसार तयार आहे। हे बघा छान असं सुरमईचं लालसार तयार झालं मंडळी। अशा तऱ्हेने मी व्हेज नॉनव्हेज रेसिपी सहित भेटत राहीन। त्यासाठी माझ्या चॅनलला आपण लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर आता इथेच थांबते, भेटत राहू, बाय।